नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो। मी दिलीप बनकर। पाहूया आजच्या ठळक घडामोडी। परभणी जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या समोर रक्तबंबाळ झालेल्या पक्ष्याचा वाचवला प्राण। परभणी शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालय स्त्री रुग्णालयाच्या ऑफिसच्या समोर घायल झालेल्या पक्षी रक्तबंबाळ झालेल्या अवस्थेत पडून तडफडत होता। ही बाब कर्मचारी संदीप गोंदे यांच्या नजरमध्ये पडली व तात्काळ त्याने पक्ष्याला हातावर घेऊन साफसफाई करण्यास सुरू केली। दवाखान्यातील साफ करण्याची दवा आणून त्या पक्ष्याला पुसून घेतले। थोड्या वेळाने पक्षी स्वस्थ झाला। यावेळी स्त्री रुग्णालय ऑफिसमधील कर्मचारी भारत भुजबळ, करीम सर, रेखा पाटील, प्रणिता लॉर्ड, सुनीता भोसले, बंगाम मॅडम या सर्वांनी मिळून पक्ष्याचा जीव वाचवला। असेच मदतीचे कार्य पक्ष्याला वाचवण्याचे तर आम्ही करतोच, परंतु आमच्या रुग्णालयातील रुग्णांचे सुद्धा प्राण वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो, असे यावेळी त्यांनी सांगितले। पक्ष्याला जीवदान देणे म्हणजे ज्यावेळी रुग्णाला गरज लागते त्यावेळी मदत झालीच पाहिजे आणि ती मदत केली पाहिजे। एकमेकांना सहकार्याची भावना निर्माण झाली व रुग्णालयातील रुग्णांचा प्राण वाचवला पाहिजे, असे माध्यमाशी बोलताना कर्मचाऱ्यांनी सांगितले। परभणी न्यूजच्या वतीने दिलीप बनकर यांनी घेतलेला हा वृत्तांत। मानेला आणि डोक्याला मार लागलेला आहे समोर बघा, तर काय नाही, याचा फक्त बिटॅडाईन वॉश करून क्लीन केलेलं आहे आम्ही, तेवढ्यातच याचं कमी होईल असं वाटत आहे। ते महत्वाचं आहे काय, तुम्ही म्हणजे या माध्यमातून नागरिकांना जनतेला काय आवाहन करणार? जनतेला आव्हान असं करायचं की जे दिसेल ते करा, मदत होईल तेवढी करायचा प्रयत्न करा। आमच्या इथे स्त्री रुग्णालयाच्या इथे समोर ऑफिस आहे, त्या ऑफिस समोर ने काही पक्षी घायल पडलेला होता। त्याला आमचे सर गोदे सर, आमचे भुजबळ सर, बाकीचे सहकारी भोसले मॅडम, वैशाली मॅडम व इतर सगळे कर्मचारी होते सगळे सोबत, पण त्या इतका घायल झाला होता की त्याचं रक्त थेंब थेंब पडू लागलं होतं। त्याला सरांनी इतके व्यवस्थित केलं की त्याचं जे रक्त आहे ते तिथं स्टॉप झालं। आणि जेव्हा पक्ष्याला आपण जीवदान देऊ शकतो तर इतरांनी सुद्धा ही काळजी घेतली पाहिजे। जेव्हा जेव्हा रुग्ण म्हणा, ज्याला ज्याला आपली गरज लागते त्या त्या गरजेप्रमाणे सगळ्यांची मदत झालीच पाहिजे आणि ती मदत केली पाहिजे। ह्या ह्याच्यातून असं निष्पन्न होते की जेव्हा पक्ष्याचा आपण जीव वाचू शकतो पण इतरांचा सुद्धा जीव वाचला गेला पाहिजे। बाकीच्या कमेंट्स कोण कोण काय कशाबद्दल करतं काय हे न करता एक सहकार्याची भावना म्हणून सार्वजनिक सिव्हिल हॉस्पिटल आहे, एक वुमन्स हॉस्पिटल, हे जर मिळून जर काम करत असेल तर निष्पन्न असेल की चांगलंच काहीतरी घडेल ह्याच्यातून। आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं। पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात। शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा परभणी न्यूज।